एकंदरच आपण पाहिलं तर किरीट सोमय्यांचं आपण फार पूर्वीपासून प्रसार माध्यमांमध्ये त्यांचा उपयोग करून आणि सतत प्रसिद्धीच्या झोतात राहणं हे त्यांना आवडतं, हा त्यांचा छंद आहे. आणि कालचा प्रकार तर अनेक प्रसार माध्यम म्हणत होते ना, हा हाय व्होल्टेज ड्रामा, हाय व्होल्टेज ड्रामा, त्याच्यामुळे हा सगळा ड्रामाच आहे. आणि विनाकारण शिवसेनेचं नाव ओढून मुख्यमंत्र्यांना वारंवार बदनाम करून वारंवार उद्धव ठाकरेंचे पोलीस, उद्धव ठाकरेंचे पोलीस, हे जे त्यांचं सगळं बोलणं चाललं होतं त्याचं काय आहे, म्हणजे कोणालाही लक्षात येण्यासारखंच आहे. तिकडे कोल्हापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं काही आहे का? पहिले चंद्रकांत दादा पाटील यांनी याचा शोध घ्या की भारतीय जनता पार्टीचं तिथे कोल्हापूरमध्ये काय अस्तित्व आहे, त्याचा शोध पहिले त्यांनी घ्यावा. ते तिकडचे कोल्हापूरचे होते, तिकडे सोडून ते पुण्याला गेले, का गेले पुण्याला? असं आहे तर भारतीय जनता पार्टी काही म्हणेल. आणि याच्यामध्ये गृहमंत्री आहेत, गृहमंत्रींना एखादी गोष्ट योग्य वाटली असेल, स्थानिक पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर का काही पावलं उचलली असतील त्यांनी, तर हा त्यांचा प्रश्न आहे. एकंदरच आपण पाहिलं तर किरीट सोमय्यांचं आपण फार पूर्वीपासून प्रसार माध्यमांमध्ये त्यांचा उपयोग करून आणि सतत प्रसिद्धीच्या झोतात राहणं हे त्यांना आवडतं, हा त्यांचा छंद आहे. आणि कालचा प्रकार तर अनेक प्रसार माध्यम म्हणत होते ना, हा हाय व्होल्टेज ड्रामा, हाय व्होल्टेज ड्रामा, त्याच्यामुळे हा सगळा ड्रामाच आहे. आणि विनाकारण शिवसेनेचं नाव ओढून मुख्यमंत्र्यांना वारंवार बदनाम करून वारंवार उद्धव ठाकरेंचे पोलीस, उद्धव ठाकरेंचे पोलीस, हे जे त्यांचं सगळं बोलणं चाललं होतं त्याचं काय आहे, म्हणजे कोणालाही लक्षात येण्यासारखंच आहे. तिकडे कोल्हापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं काही आहे का? पहिले चंद्रकांत दादा पाटील यांनी याचा शोध घ्या की भारतीय जनता पार्टीचं तिथे कोल्हापूरमध्ये काय अस्तित्व आहे, त्याचा शोध पहिले त्यांनी घ्यावा. ते तिकडचे कोल्हापूरचे होते, तिकडे सोडून ते पुण्याला गेले, का गेले पुण्याला? असं आहे तर भारतीय जनता पार्टी काही म्हणेल. आणि याच्यामध्ये गृहमंत्री आहेत, गृहमंत्रींना एखादी गोष्ट योग्य वाटली असेल, स्थानिक पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर का काही पावलं उचलली असतील त्यांनी, तर हा त्यांचा प्रश्न आहे. एकंदरच आपण पाहिलं तर किरीट सोमय्यांचं आपण फार पूर्वीपासून प्रसार माध्यमांमध्ये त्यांचा उपयोग करून आणि सतत प्रसिद्धीच्या झोतात राहणं हे त्यांना आवडतं, हा त्यांचा छंद आहे. आणि कालचा प्रकार तर अनेक प्रसार माध्यम म्हणत होते ना, हा हाय व्होल्टेज ड्रामा, हाय व्होल्टेज ड्रामा, त्याच्यामुळे हा सगळा ड्रामाच आहे. आणि विनाकारण शिवसेनेचं नाव ओढून मुख्यमंत्र्यांना वारंवार बदनाम करून वारंवार उद्धव ठाकरेंचे पोलीस, उद्धव ठाकरेंचे पोलीस, हे जे त्यांचं सगळं बोलणं चाललं होतं त्याचं काय आहे, म्हणजे कोणालाही लक्षात येण्यासारखंच आहे.